लेगा काढाय पावता सफेद आहे पुन्हा कंटिन्यू चालू आहे हे असं असा त्यांचा खेळ असतो. मला आज मस्का लावून लावून जेवायला उठवल्या स्पेशली वाघ्याला. आज ना पुरा दिवस मी स्वतःला ना कामामध्ये बिझी ठेवणार. तर सकाळी 6 वाजता डोळे उघडले आज, पण बघितलं तर बाहेर अंधार होता. त्यामुळे पुन्हा झोपून गेले आणि 7च्या दरम्यान उठले मी. बाहेर उठून बघितलं तर चांगलं असं उजाडलं होतं. हल्ली की नाही म्हणजे सकाळी लवकर उजळत नाही, 6:30 पावणे 7च्या नंतरच उजाडतं, नाहीतर अंधार असतो. त्याच्यामुळे बाहेर मग पडत नाही आम्ही जास्त. तर 7च्या दरम्यानच उठले, म्हणजे उशिराच उठली आज. नाही तर नेहमी 6 वाजता उठते. तर आज कुणालचे बाबा नाहीत म्हटलं, घरात काम पण इतकं जास्त नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं घाई करू का उपयोग नाही. त्याच्यामुळे उठले आरामात. आणि काय झालं आहे, गेले 2 दिवस झाले ना माझा गुडघा जाम दुखतो आहे. त्याच्यामुळे म्हणजे बसायला गेले उठायला गेले ना का इतका त्रास होतो ना, त्याच्यामुळे तब्येत पण थोडीशी मला म्हणजे वाटत होतं खूप त्रास होतो म्हणून. त्याच्यामुळे आळसच केला थोडासा उठायला. उठल्यानंतर चहा ठेवला आणि मग इथे चहा प्यायला घेतला बाहेर. एक 10 ते 15 मिनटं बसून राहिले आणि मग आपल्या घरातल्या कामाला ना सुरुवात केली. पण आज कुणालचे बाबा नव्हते ना, त्याच्यामुळे असं एकटं एकटं वाटत होतं. नेहमी कसं आम्ही एकत्र मिळूनच चहावारी करतो, तुम्ही बघता व्हिडिओमध्ये. म्हणजे सकाळचा संध्याकाळचा जो काही चहा असतो ना आमचा संघाचाच असतो. म्हणजे ही सवय आजची नाही आहे, पूर्वीपासूनचीच सवय आहे ती. त्याच्यामुळे होतं सवय झालेलीच नाही का, खूप असं कठीण वाटतं. मग नंतर मागच्या अंगणात आले आणि मग घरातलं काम करायला सुरुवात केली. इथे मी ना कुणालशी बोलत होते. कुणाल की नाही त्याने म्हणजे रान साफ करायला घेतलं होतं. लेगा काढाय पावता सफेद आहे कुणाल रान तो हे ट्रॅक झापला असतो. साफ करताना धुताना एवढे ते बघा भाग्या आणि शेरू त्या वाळूच्या इथे मस्ती करतात. ती वाळूची झाकलेली होती ना, ती दोघांनी त्या दिवशी सगळी विस्कळून टाकली होती. म्हणजे पूर्ण व्यवस्थित पॅक केली होती कुणालच्या बाबांनी आणि त्याच्या काकाने. बोला आपण सगळं हे केलं. तुम्हाला मी दाखवू का जवळ जाऊन? थांबा दाखवत आहे 1 मिनटं. ते बघा ते बघा ते बघा कसे करतात ते. हां मग काल संध्याकाळी नाही काल सकाळी कुणालने हे सगळं असं पुन्हा व्यवस्थित करून त्याला असे चिरे वगैरे लावून सगळं केलं बघा. अशी मस्त त्यांची चालते. अबो वाळूत नाही जायचं बेटा. सगळं हे असं सगळं पॅक करून ठेवलं. हां सगळं सगळं त्यांनी असं हे करून टाकलं होतं. तरी पण बघा अर्धी वाळू ही हे गेलेली आहे. हां धावले बघा, तिथे खेळतात दोघंजण. ते बघा तिकडे गेले. तिथे ना कुणाल ना रान साफ करतोय. आपलं आता काम चालू झालं आहे रान साफ करायचं. तर सकाळी उठला का पोर माझा म्हणजे सगळं आवरलं ना का 7-7:30च्या दरम्यान घेतो रान साफ करायला. आता ह्यांचं थोडंसं खेळायचा टाईम आहे आणि थोडा वेळ खेळले का मग ते घरात येतील. मग हळू रे हळू हळू हळू. सर हे असं आता व्यवस्थित पॅक झालं, आता काही चिंता नाही आहे ह्या दोघांची. आगाव आहेत दोघं जरा आगाव. हां चला बेटा चला नाश्ता करायचा, खाऊ ना खायचा भाग्या चला. हे असे धावतात आणि मग पाय दुखतात दोघांचे. काल भाग्याचा पाय दुखत होता, थोडासा लंगडत होता. त्यांच्या हाडं कशी मजबूत नसतात ना, थोडीशी लवचिक असतात हाडं ह्यांची. चला बेटा. हा बघा हा दमला, हा बघा हा दमून तर इथे बसला आहे. ह्याची कालपासून ही जागा फिक्स झाली बसायची. बाबू चला बेटा चला. हे बघा तुमच्याशी बोलून 10 मिनटं झाली, त्यांचं कंटिन्यू चालू आहे हे असं असा त्यांचा खेळ असतो. आपले लागेल लागेल हे असे खेळतात आणि मग दमतात. पाणी पिवा. हां पाय बघा कसे मातीचे केले. हां पाणी पिवा घ्या. हां पिवा पाणी पिवा. पाणी पण सांगितल्याशिवाय पिणार नाही. आपण जेव्हा सांगू ना प्या प्या पाणी तेव्हा पिणार. बघा आता पुऱ्या घरभर हे सगळे डाग डाग केलेले आहेत. बसा खाली. बस बस बस. खेळायचा टाईम असला ना का अजिबात दोघं जण ऐकत नाही. आता कधीपासनं दोघांची चालू आहे. हां मी आपली बघते एवढं. चला थोडंसं एवढं तुमच्याशी शेअर करते. एवढे कसे खेळतात ते बघा, धावतात ते. आणि आमचा दादा बघा इथे. बस खाली वाग्या तो बघा.
कशाला एवढं धावायचं? हां, एवढं धावायचं कशाला? थांब गुंडा, थांब आता. किती पाय चिखलाचे केलेस बघ. तो पाणी पिऊ लोणचं कशाला खेळत नाही म्हणजे अशी. माझं काम आहे. चला पाय दे, ते पाय दे, पुसून काढ दे. एक पण ये. तर वाघे आणि शेरू यांना पुसून दिल्यानंतर इथे मी घेतले कपडे भिजवायला. 2 दिवसाचे कपडे होत्या. काल थोडासा आळस केला. तुम्हाला म्हणाले ना माझा गुडघा जाम दुखतो, त्याच्यामुळे ठेवले होते कालचे कपडे जमा करून आणि आज भिजत घातले. नंतरला मी गेले किचनमध्ये थोडंसं काम आटपलं आणि मग नंतरला माझं जे काही होतं ते मी आवरून घेतलं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता मी चालले आहे बागेमध्ये फुलं आणायला, देवपूजा करायची ना म्हणून. आणि भरपूर फुलं धरलेले आहेत बागेमध्ये आता. जास्वंदी, जितक्या पण जास्वंदी लावलेल्या आहेत ना, सगळ्या जास्वंदींना फुलं आलेले आहेत. आणि असं भरपूर, म्हणजे सगळ्या मी काढतच नाही, थोड्याशा काढते आणि थोड्या झाडावरती ठेवून देते. इतकी फुलं ना जास्वंदीला आलेली आहेत. बाकी चमेली वगैरे आहे ना, त्या पण भरपूर फुललेले आहेत. तर पटापट फुलं काढून घेते आणि मग पूजा करून घेते. नाश्ता बनवायचा बाकी आहे. कुणालचं काम की नाही अजून चालू आहे. तो आता आला का लगेच त्याला नाश्ता द्यायला होईल, मग त्याच्यामुळे थोडीशी घाई करते. लाईट काय नाटक करते का समजत नाही सारखं. तर लाईट की नाही सारखी ये जा करत होते. म्हणजे गेले 2 दिवस झाले ना लाईटीचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. जाते येते. त्यामुळे 10 वेळा तो फ्रीज आहे ना मला बंद करावा लागतो, नाहीतर बघा फ्रीजला प्रॉब्लेम होतो. तर इथे किचनमध्ये ना मी भाग्या आणि शेरू यांना दूध दिलं होतं प्यायला, पण भाग्या काय दूध प्यायला नाही. तर ते दूध बघा मी ना आणलं बाहेर, त्यात दही थोडंसं टाकलं आणि उन्हामध्ये ठेवलं ते दही जमवण्यासाठी. नंतरला नाश्ता तयार केला कुणासाठी, आज मॅक्रोनी तयार केली होती. नंतरला पुन्हा किचनमध्ये आले आणि किचनमध्ये थोडंसं काम, म्हणजे जेवणाचं काम होतं करायचं, ते करायला घेतलं. कपडे धुवायचे बाकी ठेवले होते आधी, कारण कुणालची ना आंघोळ बाकी होती. तो आज उशिरा आंघोळ करणार होता, कारण बागेमध्ये बघा काम करताना पण खूप असं घाम होतो. आणि मग म्हणाल का आई मी थोडासा उशिरा करेन, म्हणजे चालून जाईल. आणि नंतर मग मी किचनमध्ये मग जेवणाची तयारी सुरुवात केली. जेवण आज आहे ना म्हणजे साधं सिंपलच. म्हणजे काय करायचं नेहमी प्रश्न पडतो, कारण कुणालचे बाबा पण नाही आहेत. ते असले ना का असं पूर्ण जेवण करावं लागतं. आता 2घंच जण आहोत, म्हणजे भाग्याशेरू पण आहेत, पण म्हटलं काय बनवावं म्हणून मग फ्रीजमधनं ना मी काजू काढले. ओले काजू असतात ना ते मी स्टोअर करून ठेवले होते फ्रीजरमध्ये. आणि नंतर ते बाहेर काढले. एका भांड्यामध्ये पाणी गरम केलं, त्या भांड्यामध्ये त्या गरम पाण्यामध्ये ते काजू जे होते ना ते टाकले आणि एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवले. झाकण ठेवून द्यायचं आणि नंतर ते सालं असतात ना ते बघा आपोआप आहे ना निघून येतात. मग हे जे काजू आहेत ना मला वाटतं फेब्रुवारी महिन्यामध्ये मी स्टोअर करून ठेवले होते, जेव्हा आपल्या झाडांना काजू लागले ना त्यावेळेस. म्हणजे इतके काजू म्हटलं खाणार कोण, त्याच्यामुळे असे स्टोअर करून ठेवणे का राहतात. आणि आयत्या वेळेस मग आपल्याला भाजी करण्यामध्ये किंवा डाळीमध्ये टाकून ना छान असे म्हणजे मस्त लागत्या डाळ ती. तर आज मी विचार केला की ती मसूरची डाळ बघा असते काजूवाली, ती बनवते म्हणून, म्हणजे भाजीची गरज नाही. तर पटकन बघा ना इथे मी कुकर तयार करून घेतला, म्हणजे मसूरची डाळ आणि भात आहे ना कुकरसाठी रेडी करून घेतला. आणि तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये तुम्हाला अंडी दिसतात, ते वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी बॉईल करायची होती. ती पण मी कुकरमध्येच लावणार होती. 10 मिनटं झाल्यानंतर ती काजूची साल आहेत ना ती मी काढून घेतली आणि नंतर 2 ते 3 पाण्याने ते काजू आहेत ना धुवून काढले, कारण काजूला बघा चीक असतो ओल्या काजूला, त्याच्यामुळे. आणि नंतर मग ते डाळीमध्ये टाकले काजू, त्यात टाकला टोमॅटो, थोडंसं हिंग टाकायचं आणि थोडंसं तेल. आणि नंतर त्याला कुकर रेडी करून घेतला आणि तो गॅसवरती ठेवला. तुम्हाला जर काही रेसिपी करायची असेल ना तर तुमच्याकडे जर का ओले काजू नसतील तर तुम्ही सुके काजू बघा असतात ना त्याचा वापर करा. ते सुके काजू आहेत ना ते तुम्ही एक 5 ते 10 मिनटं गरम पाण्यामध्ये भिजत घाला,
जास्त पाणी गरम नाही करायचं, साधारण असं कोमट पाणी करायचं. जास्त जर का तुम्ही गरम केलात पाणी, म्हणजे उकळतं पाणी जर का केलं, तर ते काजू आहेत ना एकदम नरम पडून जातात, मग चवीला बरोबर लागत नाही. मग कुकर मी ठेवला गॅसवरती. नंतर मी बाहेर आले आणि पुढच्या अंगणामध्ये आज कपडे धुवायला घेतले. मशीनमध्ये नाही टाकले कपडे मी, कारण हे पुढचं अंगण आहे ना धुवायचं होतं. म्हणजे असं पुसून काढते, पण धुतलं ना का ते असं छान क्लीन होऊन जातं आणि जमीनसुद्धा इतकी मस्त, म्हणजे छान वाटते, गुळगुळीत वाटते पायाला. असं वाटतं किती छान असे डीप क्लीन केले ना असा भास होतो. त्याच्यामुळे 2-3 दिवसांनी ना मी असे धुवून काढते. आणि कपडे धुतले असते ना की कपड्याचं पाणी असतं ना साबणाचं वगैरे, त्याचा पण वापर करायला मिळतो. ते बाहेर जाऊन परत येणार. तर हा बघा इथे पाईप आहे ना पाणी जायला, त्या पाईपाच्या आतमध्ये सर्व बेडकं जाऊन बसलेले आहेत. आणि आता जसं तिथे पाणी द्यायची सुरुवात झाली तसे सगळे बाहेर आले आहेत. हा बघा कोपऱ्यामध्ये. आणि 2-3 आता कुणालनी त्यांना पळवले, पण ते पुन्हा येणार, तर त्यांची जागा ना सोडत नाही बेडूक कधी. गेले नाही जाणार ते. तर कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर पुन्हा मी किचनमध्ये आली. इतकं गरम झालं होतं ना काम करताना, बाहेर इतकं ऊन होतं कडाक्याचं की सारखी अशी तहान लागत होती. म्हणजे काम करताना मी 2 ते 3 वेळा येऊन येऊन ना पाणी प्यायली. आणि आता सगळं झाल्यानंतर पुन्हा येऊन इथं पाणी प्यायली. आणि नंतरला आपल्या किचनमधल्या कामाला, म्हणजे डाळीला फोडणी घालायची होती ना, त्याची सुरुवात करणार होती. आणि एक गोष्ट जरा तुमच्याशी शेअर करते मी, की हल्ली बघा मी तुमच्याशी व्हॉईस ओव्हरच्याद्वारे जास्त बोलते. म्हणजे समोर येऊन पण बोलते, म्हणजे व्हॉईस ओव्हर मला करावा लागतो. पण प्लीज तुम्ही ना ही सवय करून घ्या. मला हे खूप इझी जातं. आणि ह्याच्या पुढे पण म्हणजे जे काही माझे व्हिडिओ येतील ना त्यात थोडंफार व्हॉईस ओव्हर असणारच, कारण ना बॅकग्राऊंडला खूप असा आवाज असतो कधी कधी. वाघ्या शेरू असे भरपूर भुंकतात, त्याच्यामुळे कधी कधी मला ना एडिटिंग करताना खूप प्रॉब्लेम होतो. म्हणजे शूटिंग करताना पण खूप प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे म्हटलं व्हॉईस ओव्हर केलं बरं. म्हणून ही गोष्ट ना मी तुमच्याशी बघा शेअर करते. तर इथे आता आपण डाळीला फोडणी घालूया. तर डाळ मी कुकरमधनं काढून घेतली. काजूनं छान शिजले होते. आणि फोडणीमध्ये मी ते घालणार आहे राई, जिरं, परत थोडंसं हिंग टाकायचं, कढीपत्ता, कांदा. बघा इथे मी कांद्याचा वापर केलेला आहे, इथे मी कुठेही लसणीचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर काही डाळ करायची असेल ना, तर एक तर तुम्ही कांद्याचा वापर करा किंवा लसणीचा वापर करा. म्हणजे दोन्ही पण तुम्ही टाकू नका, चवीमध्ये खूप फरक पडतो. तर म्हणजे कांदा टाकायचा असेल तर तुम्ही लसूण वापरू नका असं मी सांगते. आणि जर का लसूण वापरणार असाल तर कांदा नका टाकू. म्हणजे टेस्ट जर का तुम्हाला चांगली हवी असेल तर अशा पद्धतीने करून बघा, छान चव येते. कांदा लाल झाल्यानंतर त्यात मी जिरं टाकलं, थोडंसं तिखट मसाला टाकला. तिखट मसाला बघा अशासाठी टाकते, रंग छान होतो डाळीला. त्याच्यामुळे असं ना तेलामध्ये तिखट मसाला टाकायचा. आणि नंतर डाळ पटकन फोडणी घालून घेतली. त्यात थोडंसं टाकायचं हळद, मीठ, आपल्या गरजेनुसार पाणी टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. आता इथे कोथिंबीर की नाही माझ्याकडे नव्हती, त्याच्यामुळे मी कोथिंबीर स्किप केलेले. पण तुम्ही कोथिंबीर टाका. आणि ही डाळ आहे ना थोडीशी अशी घट्ट ठेवायची, म्हणजे पातळ नाही करायची. घट्ट ठेवून ना चवीला खूप छान लागते. आणि जे काजू हे जे शिजलेले असतात ना इतके छान लागतात ना, चवीला मस्त लागतात. अगदी तुम्ही करून बघा. जर का तुमच्याकडे ओले काजू नसतील तर सुक्या काजूचे करून बघा, करा तुम्ही. तर डाळ इथे मी फोडणीला घातली. आणि नंतर इथे कुणालनी ना वाघ्याने शेरू यांना जेवायला द्यायचं होतं. जेवण आहे ना खूप गरम होतं, त्याच्यामुळे अगोदर एक 5 ते 10 मिनटं त्यांचं जेवण काढून थंड करावं लागतं फॅनखाली. बस जरा आधी तेवढं खाऊ दे. ते पिवळेवालं ना व्यवस्थित मिक्स कर. ह्या दोघांना आज मस्का लावून लावून जेवायला उठवलं आहे, स्पेशली वाघ्याला. आज वाघ्याने काय खाल्लं नाही सकाळपासून. त्याला आज त्याचा उपवास आहे. आता पण त्याला किती उठ बाबा करून तेव्हा तो उठलेला आहे. गरमी आहे ना चालू, त्याच्यामुळे असं खायला जरा हे करतात. ए वाघुडी, शेरू मात्र तयारीत आहे. बापरे बापरे आलंच बघ. दोघं पण गाढ झोपलेले, आत्ता उठलेत. मला वाटतं 1 वाजला असेल दुपारचा. आता हां जास्त नाही वाजलेत. तुला जेवा, चला जेवा. हां ह्यांना भूक लागली तर त्रास करायला होतो, आम्हाला होतो, त्यांना काय नाही. पण आता गरमीमध्ये ना त्रास होतो आहे. मुक्या जेवायला खूप त्रास होतो बिचाऱ्यांना. ए पागडी, जेवायचं नाही आज तुला? चला बेटा जेवायला, जेवायचं थोडंसं खाऊन घे, चल चला. तर वाघ्या आणि शेरू जेवून झाल्यानंतर इथे मी कुणालला बघा जेवायला वाढले.
आता डाळ भातच केला होता आणि त्याच्यामुळे मग जोडीला सलाडसुद्धा कापला होता आणि मिरच्या आपल्या बागेतल्या आणून त्या तळल्या होत्या. म्हणजे आवडतात आम्हाला तळलेल्या मिरच्या असतात त्या. छान झालं होतं जेवण. बघा तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करू ना. रखरखीत ऊन पडले आणि हे बघा जमिनात धुतली ना त्याच्यामुळे एकदम पायाला गुळगुळीत लागते. ते मी थोडेसे गहू आहेत ते जरा उन्हात ठेवले होते आणि दही तुम्हाला दाखवते. हे बघा तयार झाले. मला वाटतं काहीतरी 11च्या दरम्यान मी ठेवलं होतं आणि आता काय फारसे नाही वाजलेत. मला वाटतं 1:30-2 वाजले असतील. रेडी झाले. आता हे नेऊन आतमध्ये ठेवते. भाग्य किंवा शेरू संध्याकाळी खातील हे. तर चला आजचा पहिला दिवस गेलेला आहे कुणालच्या बाबांशिवाय. आज ना पुरा दिवस मी स्वतःला ना कामामध्ये बिझी ठेवणार आहे. त्याच्यामुळे काय होतं म्हणजे वेळ जातो आपला, नाहीतर वेळ ना जात नाही असं होतं. आता उद्यापासून विचार आहे साफसफाई सुरू करायचा. म्हणजे अजून काही नक्की नाही केलेलं आहे. त्यांचा आता फोन येईल कुणालच्या बाबांचा. तुम्हाला बघा म्हणाली होती मी कलरबद्दल. मगाशी बोलणं झालं. 1-2-3 फोन सकाळपासून येऊन गेलेले आहेत. तर संध्याकाळी फायनल माहिती पडेल आणि ते माहिती पडल्यानंतर मग दिवाळीची साफसफाई करायला घेणार मी. होईल ते काय 2 दिवसामध्ये माझं काम होऊन जाईल. तर चला मित्रमैत्रिणीनं आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल लाईक शेअर जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.